इथे अशी खडकं आहेत, पण इथे कन्फ्युजन झालं आम्हाला की पायवाट नक्की कुठे आहे, कारण की असे पानं पडलेत. इकडनं आता कसं चढायचं कॅमेरा घेऊन. सगळ्यात इमानदार प्राणी म्हणजे हाच. कसे ते त्या भिंतीच्या आतून बाहेरून कसे कसे आलेत. हा गड कुठे आहे, येथे कसे पोचावे व या जागेचे इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. नमस्कार मित्रमंडळी, मी मयुरेश केनी. स्वागत आहे तुमचं समयू व्लॉग्समध्ये. आपण आज आलो आहोत मुरबाडमधील गोरखगड एक्सप्लोअर करायला. आज सायली नाही आहे आपल्यासोबत, सह्याद्री ट्रेकिंग ग्रुप देखील नाही आहे. आज माझ्यासोबत आहे माझा ऑफिसचा कलिग आहे, विजय लुगडे त्याचं नाव आहे. आज आम्ही दोघं आलो आहोत. मंडे आज दोघांना पण सुट्टी, तर आम्ही दोघं आज आलो आहोत गोरखगड एक्सप्लोअर करायला. त्यांना वाया घालवत सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. लेट्स गो. तर आम्ही आता मसा गावात आहोत. लास्ट जी एसटी होती ती आमची सुटली, तर मग आम्हाला दुसरं काही ऑप्शन नव्हतं. आम्ही ह्या गावामध्ये गावातल्यांना विचारून वस्ती केलेली आहे. तुम्ही पाठी पाहू शकत असाल, टेंट बांधलेला आहे. इथे आराम करू आणि सकाळी उठून बस पकडून जाणार आहोत, जिकडनं गोरखगडचं बेस विलेज आहे तिथे सरळ गोरखगड ट्रेकिंगला. गुड मॉर्निंग. पाटी तिथे आम्ही काल टेंट बांधलेला होता. आम्ही आता मसामध्ये आहोत. पाटी मसोबाचं मंदिर आहे, जे की फेमस आहे आणि इथे जत्रा देखील भरते दरवर्षी जानेवारीमध्ये. कारण माझ्यामध्ये 7:30-8ची बस आहे. तर आता इथून पाटी रोड तुम्ही पाहू शकत असाल, त्या रोडवरून आता आपल्याला बस भेटणार आहे गोरखगडला जायला. चला ट्रॅव्हल करूया. कल्याण पश्चिम रेल्वे स्थानकावरून बाहेर आपल्याला एसटी डेपोला, तिथूनच आपल्याला ढासाई मासा मार्ग धावणारी एसटी बसने प्रवास करायचा आहे. प्रत्येकी 70 रुपये असे भाडे आहे. त्याच बसने आता ते आपल्याला ड्रॉप केलं आणि समोरच आपल्याला तो जो अंगठ्यासारखा आकार दिसतोय तो आहे आपला गोरखगड. त्याच्या बाजूलाच तो सुळका दिसतोय, तो मच्छिंद्र सुळका आहे. या रस्त्याने आपल्याला आता गडाकडे प्रस्थान व्हायचं. जरा पुढे आल्यावरती आपल्याला असं गोरखगडाचं प्रवेशद्वार लागतं. प्रवेशद्वारावरून आपण आता आलो इथे वर. इथे आपल्याला समोर गोरक्षनाथाचं मंदिर आहे. वर चढून आल्यावर राईट साईडला जाऊन तिकडे जे दिसतंय बोर्ड लिहिलेलं गडाकडे जाण्याचा मार्ग, इथूनच आपल्याला गोरखगडसाठी वरती आता जायचं आहे. या बाजूने आपण मंदिराच्या इथून आलो आणि इथून आता हा असा ट्रेल चालू झालेला आहे. इथे असं आपल्याला एक बोर्ड दिसतंय, त्याच्यावरती हा कुठला प्राणी आहे तर मला तर काय माहित नाहीये. रिस्ट्रिक्टेड एरिया, प्रवेश निषेध, पण आपल्याला ह्याच मार्गाने वर जायचं आता. एसटी आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या देहरी गावात सोडते. तिथूनच किल्ल्याचा प्रवेशद्वार दृष्टीस पडतो. गोरखगड समुद्रसपाटीपासून 2130 फूट उंच असून हा एक दिवसात भेट देता येणारा किल्ला आहे. मुंबई आणि पुण्याहून अगदी पोहोचता येतो. किल्ल्याचा इतिहास माहीत नसला तरी उभ्या दगडी भिंतीवर चढण्याचा थरारक अनुभव आणि चित्तथरारक दृश्यामुळे गोरखगड ट्रेकर्सना आकर्षित करतो. ट्रेलच्या आजूबाजूला पूर्ण तुम्ही पाहू शकत असाल काही काही राख आहे. कदाचित इथे रात्री वनवा देखील पेटला असू शकतो किंवा कोणीतरी आग घातली असेल, जे पूर्ण सुकलेलं गवत वगैरे आहे ते नष्ट करण्यासाठी. दोघंच होतो, पण आपल्याला इथे अजून 3 जणांनी जॉईन केलेलं आहे. 1, 2, तिथे 3 आणि चौथा पण एक आहे तिथे, तुम्हाला दिसत असेल तर. आपल्याला आता जॉईन केलं आहे यांनी. हे लोक आपल्याला रस्ता दाखवत आहेत. तर हा थंब सारखा आपल्याला आकार दिसतोय, तो आपला डेस्टिनेशन आहे. या कुत्र्यांचं काय चाललंय काय माहित नाही, इकडे तिकडे पळत आहेत मागासपासून, पाहू शकत असेल. खेळत आहेत आपापसात मध्येच. ही ट्रेल अशी आजूबाजूला पूर्ण झाडी आणि मधूनच आपली ट्रेल. गोरखगडवरती बरेच असे आपल्याला 2-3 तरी डस्टबिन दिसले. तुम्ही पण जेव्हा याल तर कचरा कॅरी करून तो डस्टबिनमध्येच टाकावा. अजून कचऱ्याचा डब्बा व इथे बसायला बाकडा देखील दिलेला आहे. भीमाशंकर अभयारण्य, म्हणजे हेच भीमाशंकर वन विभागावाल्यांनी कदाचित तिथे हे बसण्यासाठी व कचऱ्याच्या डब्यांची देखील अरेंजमेंट केलेली आहे. ही स्वच्छता बऱ्यापैकी आहे गडावरती. चालता ट्रेल्स वरती तरी प्लास्टिक वगैरे कुठे दिसत नाहीये. फक्त जे आहेत ते आपले सुके झाडांची पानं किंवा फांद्या वगैरे, गवत वगैरे, तेच सगळ्या गोष्टी आहेत जे की नॅचरल आहेत. तर इथपर्यंत आलो आहे. बराच दम लागतोय कारण की पूर्ण असं स्लोप आहे, ते दगड आहेत, ते चढून वर जायला लागतं. हे लोक अजून आमच्या सोबत आहेतच, 4 जण. ते लोक कदाचित आमच्याबरोबर वर यायचा प्रयत्न करतात. पूर्ण कुठपर्यंत येतं आता पाहूया. तो हिल सारखा डोंगर दिसत असेल तर त्याच्यावर चढून परत मध्ये दरीत उतरलो, तिथून असं वर इथे परत आलोय आणि असं गोल फिरून आपल्याला त्या टॉपवरती पोचायचं आहे. थोडा इथे विश्रांती घेतली आम्ही. हे लोक पण थकले, आम्ही त्यांच्यापेक्षा जास्ती थकलोय. थोडं आता पाणी वगैरे इथे पिऊन आम्ही परत मार्गस्थ होणार आहोत. समोर जी आहे ती अहुपे घाट आहे, पूर्ण अहुपे घाट मार्ग आहे. त्या साईडला अहुपे गाव आहे आणि ते समोर जो आहे तो सिद्धगड आहे. गोरखगड आणि मच्छिंद्रगड या प्रदेशात घनदाट जंगल आहे.
इथे अशी खडकं आहेत, पण इथे कन्फ्युजन झालं आम्हाला की पायवाट नक्की कुठे आहे, कारण की असे पानं पडले त्याच्यामुळे पायवाट पूर्ण ढाकली गेलेली आहे. वरती वानर आहेत तिकडे तुम्हाला दिसत असेल तर, काळ्या तोंडाची माकडं. इन शॉर्ट हे कुत्रे त्यांना बघून त्यांच्या पाठीपाठी पळतात देखील आहेत. तर आम्ही कन्फ्युज आहोत, बट गॉड इज ग्रेट. आम्हाला इथे निशाणी भेटलेली आहे किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग, म्हणजे आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे. चलो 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 चल बाबा, ये मला पुढे जायला सांगते. इथे जरा कन्फ्यूज होऊ शकता, तर तुम्ही कुठे जर तुम्हाला रस्ता कळत नसेल तर आजूबाजूला तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करायचा. झाडावरती कुठे ना कुठे तुम्हाला निशाणी भेटणारच आहे. ते देखील आपल्याला असं एक निशाणी करून ठेवलेली आहे कोणीतरी. इथे देखील एक आहे. आपल्याला ह्या मार्गाने असं पुढे व्हायचं आहे. इथे पण दिसतंय. जे कोणी येतात ते लोक रस्ते शोधून काढतात आणि ते लोक असेच मार्किंग करतात, जेणेकरून कोण नवीन लोक येत असते त्यांना त्या चांगल्या उपयोगी पडतात. कसे चारी लोक रांगेत येत आहेत पाठी फॉलो करत. ते बोलतात ना, सगळ्यात इमानदार प्राणी म्हणजे हाच, आणि हे आपली इमानदारी आता दाखवत आहेत. आम्ही त्यांना ना खायला बिस्किट दिलं ना काही दिलंय, तरी पण ते आमच्या पाठी येतच आहेत. तुम्ही जर येत असाल तर हे तुम्हाला असं ब्लू कलरचं एक मंदिर लागलं तर मग तुम्ही बरोबर रस्त्यावर आहात असं तुम्ही मानावं. ते देखील काही फलक दिलेले आहेत माहितीवाले. डेर माता मंदिर या मंदिराचं नाव आहे, ते लिहिलेलं आहे. महिलांनी प्रवेश करून आहे. मी पाया पडून येतो आतमध्ये जाऊन. किल्ल्याला संत गोरखनाथ यांचे नाव देण्यात आले आहे, ज्यांनी येथे तपश्चर्या केली होती. मंदिराचे काही अवशेष आहेत. चारी बाजूने तुम्ही पाहू शकत असाल. पुरातन काळात इथे कदाचित भिंत असू शकते साईडनी. इथे हा दिवा अजून देखील चालत आहे. कोणी लावला, कधी लावला ते माहीत नाही. तुम्हाला दिसतोय का माहीत नाही हा भाग. आम्ही आता गडावर आलो तर खालपासून इथपर्यंत आम्हाला असं वाटतं पूर्ण गडावर आम्हीच आहोत. बाकी तर कोण अजून दिसलेलं नाही आहे. कुत्र्या आणि माकडांव्यतिरिक्त आणि आपल्या व्यतिरिक्त इथे अजून कोण आहेच नाही. आता कातळाच्या पायऱ्या म्हणजेच दगडात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला लागणार आहेत. आणि अजून ऊन तर एवढं नाही आहे, तर मग आमचा टार्गेट तेच आहे की उन्हाच्या आधी तिथे गेलं तर बरं होईल. कारण की उन्हामुळे त्या पायऱ्या गरम होणार आणि त्याच्यामुळे आम्हाला बराच उन्हाचा त्रास देखील होईल आणि त्या पायऱ्यांचा चटका देखील लागू शकतो. तर जाता आता हे एक झाड मला असं दिसलं. हे पूर्ण भिंत आहे, पुरातन असे हे दगड आहेत भिंत. ते पूर्ण मुळं तुम्ही पाहू शकत असाल कसे ते त्या भिंतीच्या आतून बाहेरून कसे आले आहेत. हा असा भला मोठा झाड, असं काहीतरी वेगळा युनिक वाटलं डिझाईन पाहून, म्हणून तुम्हाला देखील दाखवा असं वाटलं. तर ह्या पुरातन अशा पायऱ्यांचे अवशेष आहेत जे की नष्ट करण्यात आलेले आहेत इंग्रजांद्वारा. पूर्ण तुटलेले आहेत. तुम्ही मोठे दगड पाहू शकत असाल असे सपाट रेक्टँग्युलर. ते पायऱ्यांचेच अवशेष आहेत पुरातन. इथून आता आपण असे आलो, आपल्याला जायचं आहे ह्या रूटनी. इथे एक गुहा आहे, ती आता गुहा आपण एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. ही पूर्ण कातळामधली अशी गुहा आहे. परत आता आपण इथून जाणार आहोत वरती द्वाराच्या दिशेने. तिथे आपण ती गुहा कातळातली पाहून आलो आणि ह्या मार्गाने असं आलो. इथून परत आता पूर्ण कातळी पायऱ्या चालू होतात. तिथे माझा बोट आहे, तिकडेच आपल्याला द्वार दिसत आहे, मुख्य द्वार. आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे एक चांगला असा व्ह्यू दिसला आम्हाला. विजयनी चढायला सुरुवात केलेली आहे. असं चढायचं आहे. इथे कोणीतरी कदाचित शेकोटी किंवा चूल बनवली असेल. इथे स्टे देखील करतात, कॅम्पिंगसाठी येतात लोक. पण चांगली टेंट बांधण्यासाठी जागा आहे. तो तिथपर्यंत पोहोचला. आता मी इथे खाली ब्लॉग बनवत थांबलो. इथे कातळामध्ये आपल्याला बरेच असे काय होल दिसत आहेत, तर ते कशासाठी काय आहेत माहीत नाही. तिकडे एक माकड देखील दिसला आपल्याला. तर आपण जाऊया वरती इथून आता. व्हिडिओची लेंथ मोठी होत असल्याने आपण या व्हिडिओला 2 भागात विभागला आहे. इकडनं आता कसं चढायचं कॅमेरा घेऊन तुम्हाला दाखवतो मी आता. तर पुढील व्हिडिओ नक्की पहा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ते बेल बटन देखील दाबा, ज्याने दुसऱ्या भागाचे तुम्हाला सहज नोटिफिकेशन मिळून जाईल. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.